मनपूर्वक नमस्कार, मी गणेश फरताडे मंडळी. आपण पाहता रॉयल शेतकऱ्याचा पण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मंडळी, आपण वेगवेगळे विषय शेतकऱ्यांसाठी आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. त्याच्यामध्ये पाणी शोधण्याचे तंत्रज्ञानसुद्धा यूट्यूबवरती पहिल्यांदाच वराहमिहीर यांनी जे काही प्राचीन शास्त्र सांगितलेलं आहे तर ते शास्त्र यूट्यूबवरती आपल्या चॅनलच्या माध्यमातून पहिल्यांदाच आणण्याचा प्रयत्न केला जातो शेतकऱ्यांसाठी. तर मंडळी, तुम्हीसुद्धा प्रतिसाद चांगला दिलाच. पहिल्यांदा सुरुवातीला एक जोरदार लाईक होऊन जाऊ द्या, जेणेकरून माझा उत्साह वाढत राहील. वराहमिहीर सुंदरसं वर्णन करून ठेवतात की पाणी कुठं असतं. बघा, त्याचे संकेत सांगत असताना ते लिहितात की अश्मंत कास्य वामे बदरी वा दृश्यंते हिनिलिय वा षडभिरुदक तस्य करे साधू पुरुषत्र तोमय. तर मंडळी, याचा अर्थ काय होतो? सरळ साध्या सोप्या भाषेत सांगायचा झाला तर अश्मंत काश्य म्हणजे अश्मंतकाचं झाड, त्याला आपण आपटा म्हणतो. म्हणजेच काय तर दसऱ्याच्या दिवशी ज्या झाडाचे पानं आपण घेतो, सोनं सोनं म्हणतो, तर तो आपटा असतो, त्याला अश्मंतकाचं झाड म्हटलं जातं. मंडळी, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फोटोसुद्धा दाखवतो जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर अश्मंतकाचं जे काही झाड आहे, आपट्याचं जे झाड आहे, तर त्या आपट्याच्या झाडाच्या डाव्या बाजूला म्हणजे काय अश्मंतकास्य वामे बदरी अश्मंतकाच्या झाडाच्या डाव्या बाजूला. बदरी म्हणजे बोरीचं झाड. जर डाव्या बाजूला एखादं बोरीचं झाड असेल वा दृश्यंते, अर्थातच काय तर एखादं वारूळ असेल, म्हणजे आपट्याच्या झाडाच्या डाव्या बाजूला एखादं बोरीचं झाड असेल किंवा मग वारूळ असेल, हे जर दोन काही ह्या दोन्हीतलं कोणताही संकेत तुम्हाला दिसत असेल तर त्याच्या उत्तर दिशेला 6 हातावरती 3.5 पर्शावर पाणी असतं असं वराहमिहीर असं म्हणतात. सरळ एक्झॅक्ट लोकेशन काय तर शेतकरी बांधवांसाठी सांगतो. आपट्याचं झाड आहे, तिथं तुम्ही उभा आहे, त्या आपट्याच्या झाडाची डाव्या बाजूला पाहायचं. डाव्या बाजूला तुम्हाला एखादं बोरीचं झाड बदरी अर्थात किंवा मग दृश्यंते अर्थात वारूळ तुम्हाला दिसत असेल डाव्या बाजूला, तर तिथं उत्तरेला काय करायचं, 6 हात मोजायचे आणि 3.5 पर्शावरती पाणी असतं. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिशासुद्धा दाखवली जाते. तर मंडळी, हे होतं प्राचीन शास्त्र. या प्राचीन शास्त्र किंवा संकेताप्रमाणे जर तुम्ही पाणी शोधत गेला तर नक्की तुम्हाला फायदा होऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून टाका. ज्या शेतकरी बांधवांना व्हिडिओची गरज आहे त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचायला विसरू नका. भेटत राहूया अशाच व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.